काय भारी झाले डाळ, बापरे लय भारी झाले. नाश्त्यामध्ये चाय आणि शिरा. एवढं बसून बसून पण आम्हाला कंटाळा येतो की नाही ते. मस्त झाले बाई. तुम्ही डवला तर तुमच्या हाताची पण चव आली पाहिजे. मला रोज रोज आहे ना माझ्या हाताने करून खायला कंटाळा आलाय. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. एवढे छान म्हणायचे ना. नमस्ते. श्रावण स्पेशल वालीच्या शेंगाची भाजी. हे वालीच्या शेंगा आहेत ना, ह्याला काय बोलतात? चवळीची शेंग. चवळीची शेंग. चवळीच्या शेंगाची भाजी आणि तुरीची गोडी डाळ असे मी 2 डिश बनवते आणि मला मदत करायला बसली ती आई. आता यासाठी तुम्हाला साहित्य दाखवते. हे पहिले वालीचे शेंगा, चवळीच्या शेंगा आहेत ना, याचे तोडून घ्यायचे. त्याचे असे धागे निघतात बघा, असे धागे निघतात. ते असे धागे काढायचे. नाही निघाले तरी ते असे आपण तोडून घ्यायचे, पटकन तुटतात. असे सर्व आहे ना स्वच्छ धुवून पहिले मी तोडून घेतले आणि आता तोडल्यावर परत धुवून घेतले. हे तुम्हाला आहे ना 4-5 शेंगा असे तोडून दाखवायला ठेवले. आता याच्यासाठी आहे ना मी तुम्हाला एक कच्ची टोमॅटो आणलेत. मी कच्ची टोमॅटो भेटली, एकदम मस्त आहे. ती कच्ची टोमॅटो आणले. ती वालीच्या शेंगामध्ये टाकायचं साहित्य तुम्हाला दाखवते पहिलं. ह्या चवळीच्या शेंगा आहे, त्याच्यामध्ये एक कच्चे टोमॅटो घेतले. बघू ती कच्ची टोमॅटो दाखवते ना, एकदम हिरवी हिरवी गार असतात. आणि ती कच्ची टोमॅटो आहे ना त्याला आंबटपणा पण चांगला असतो आणि ती चांगली पण असतात खायला आणि खराब नसतात. त्याच्यामुळे मी कच्ची टोमॅटो आणले. ही मी 7-8 कच्ची टोमॅटो कापून घेतले. ही मला चवळीच्या शेंगामध्ये टाकायचे आहे. हे 2 मोठे कांदे घेतले, बारीक चिरून कापून घेतले. आणि ही मिरची आहे ना 7-8 मिरची घेतले, ती पण ही बारीक कापून घेतले. म्हणजे मी असे ना तुकडे केले की कारण काय माहिती बारीक चिरीत नाही, कारण मुलं वगैरे खातात ना तर त्यांना तोंडात तिखट जातो. आणि आपल्याला मुलांना भरवायची भाजी असेल ना तर हे मिरचीचे तुकडे आपण बाजूला काढू शकतो, त्याच्यासाठी असे तुकडे करून टाकते. हे अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, 2 चमचे घेतले मी, कारण भाजी आज भरपूर आहे ना त्याच्यामुळे त्याच्यासाठी मी 2 चमचे घेतले. 1 चमचा अद्रकची पेस्ट, 1 चमचे लसूणची पेस्ट. आणि त्याच्यामध्ये आहे ना मीठ घ्यायचं आहे, तेल घ्यायचं आहे, थोडासा मी गरम मसाला वापरणार आहे, हळद वापरणार आहे. ते तुम्हाला मी टाकताना हे सर्व दाखवणार आहे. आणि डाळ बनवणार आहे, तुरीची डाळ आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे, साफ करून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून मी अशी प्लेटमध्ये घेतली आहे. त्याच्यासाठी हे डाळीमध्ये हे लागणारं साहित्य आहे बघा. हा एक कांदा घेतलाय, ही लसूण घेतले, लसूण साल काढून चेचून घेतले. आणि ह्याच्यासाठी आहे ना 3-4 मी टोमॅटो, कच्ची टोमॅटो घेतले आणि त्याचे असे उभे काप केलेत बघा. एका टोमॅटोचे 4 भाग केले. आणि हे 3 हिरवी मिरची घेतली, ही मला डाळीमध्ये शिजायला टाकायची आहे. हे तेल आहे, पाणी घ्यायचं आहे. आता मी पहिलं काय करते, तुरीची डाळ आहे ना कुकरला लावते आणि त्याचे 4-5 शिट्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. या डाळीला 4-5 शिट्या हवेत ना, मग चांगली शिजेल. आणि आता याच्यामध्ये टोमॅटो आणि मिरची कांदा टाकतात, टमाटा टाका. हा हे टोमॅटो, लसूण नाही टाकायचं, लसूण फोडणीला, मिरची. आणि आपल्याला कोथिंबीर पण घ्यायची आहे, कोथिंबीर वरून टाकायची. हा. आता याच्यामध्ये आहे ना हळद टाकते 1 चमचा, हळद टाकले. आता पाणी टाकून आहे ना, आपल्याला डाळीला शिजायला पाणी लागतो ना तसं पाणी ठेवायचं. 2 ग्लास ओतली. बस ना, 3 ग्लास ओतली. तुरीची डाळ शिजेल ना ती, मग पाणी कमी नाही पडणार, नाही पडायचं, राहू दे ना तेवढं. कुकर एकदा तापला ना शिट्या कशा पटापट होतात ना. आणि गॅस कसा आपण फास्ट ठेवायचा, पहिला ओतू जातो ना म्हणून गॅस आपण कमी ठेवायचा जरा. आता याचे मी 4-5 शिट्या करून घेते आणि तुम्हाला दाखवते. डाळ ठेवली आहे, कुकरला लावली आहे शिट्या करायला.
आता तोपर्यंत भाजी घालून घेते टोपामध्ये. आई आता जिरा टाकू ना? हा, जिरा टाका. जिरा टाकल्यावर कांदा टाका. जिरा चांगला तडतडला ना मग त्याचा सुगंध चांगला येतो. चांगला येतो. तुम्ही बोललात मी भाजी बनवते आणि तुम्ही मलाच करायला लावताय. तुम्हीच करा, मी बघते. कांदा अर्धा फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये मिरची टाकते. मिरची पण कांद्याबरोबर चांगली फ्राय झाली ना मग ते मिरचीची टेस्ट पण आणि तिखटपणा आहे ना चांगला येतो. कांदा मिरची चांगला फ्राय होतोय. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. हे सर्व आहे ना चांगलं फ्राय झालं ना की त्याच्यामध्ये नंतर भाजी टाकायची. आता त्याच्यामध्ये या अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आईवर सगळी भाजी टाकली आहे. ते तुम्हाला मी खोबरं नाही टाकवलं होतं कारण या भाजीमध्ये आहे ना ओलं खोबरं टाकलं ना की भाजी चांगली लागते आणि छान होते. आता समजा तुमच्याकडे जर ओलं खोबरं नसेल ना तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. एक कच्चा टोमॅटो त्याच्यामध्ये टाकते आणि थोडा आहे ना मीडियम गॅस करून पहिले थोडा आहे ना वाफेवर ठेवते. दोन मिनिटासाठी मी थोडा आहे ना वाफेवर ठेवते. थोडा गॅस बघा मीडियम केलाय. मिनिटं झाली. आता हे टमाट्याने पाणी वळलं. हा टोमॅटोने पाणी सुटलंय. डाळ कुकरला लावली आहे आणि शिट्ट्या पण होतात पटापट आणि ते माझी भाजी पण बनते. आता याच्यामध्ये हळद टाकते. भाजी जास्त आहे ना त्याच्यामुळे हळद पण आपण जास्त टाकायची जरा अर्धा चमचा. थोडा कलर पण चांगला येतो आणि भाजी पण हिरवी हिरवीगार दिसते. आणि याच्यासाठी अजून चटपटीत पाहिजे असेल ना चांगलं पाहिजे असेल ना टोमॅटो तर आंबट होणारच आहे पण त्याच्यासाठी आहे ना आपल्याला झणझणीत पाहिजे म्हणून आता पाऊस पडतोय त्याच्यासाठी आपल्याला गरम मसाला वापरायचा आहे अर्धा चमचा. आणि आहे ना आता मी खोबरं टाकते. आता सर्व आहे ना मीठ वगैरे टाकून आता एकदाच घ्यायचं आणि झाकण मारून वाफेवर शिजवून घ्यायचं. म्हणजे त्याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि तुम्ही कोथिंबीर टाका अर्धी थोडी टाका अजून. आता भाजीमध्ये सगळं साहित्य टाकून झालेलं आहे. आता हे मिक्स करून आहे ना चांगली वाफेवर शिजायला द्यायची आहे. आता याच्यामध्ये आहे ना थोडं पण पाणी नाही वापरायचं आहे. एकदम सुकी सुकी भाजी आहे ना मस्त अशी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आता एकदम बघा मिक्स करून झाली आहे सगळी आणि सगळं साहित्य पण टाकून झालं आहे. आता आहे ना याच्यावरती झाकण ठेवून आहे ना त्या झाकण्यावर थोडं पाणी टाकते आणि गॅस आहे ना थोडं मीडियम करून भाजी शिजवून घेते. आता भाजी शिजेपर्यंत आहे ना आम्हाला पण आता इथे बसून बसून कंटाळा आलाय तेव्हा आम्ही पण नाश्ता करतो. भाजीला किती मिनिटं शिजायला? आधी आपली 10 मिनिटं शिजवून घ्यायची. आता हे 10 मिनिटं? हा आता 10 मिनिटं शिजवून घ्यायची. आता मी मीडियम गॅस केलाय. हे पाणी आता ताटात ओतलंय ना हे मी भाजीत नाही ओतणार आहे कारण भाजी आहे ना वाफेवर शिजवणार आहे. हे पाणी त्याच्यामध्ये टाकायचं नाही कारण या पाण्याची वाफ आहे ना ताटाच्या खालून वाफ येते आणि त्या वाफेने ही भाजी शिजते. आता ही भाजी शिजवून घेते अशी तोपर्यंत आम्ही नाश्ता करतो. नाश्त्यामध्ये चाय आणि शिरा. व एवढं बसून बसून पण आम्हाला कंटाळा येतो की नाही ते. नका मला शिरा. ज्याने शिरा खावा. चहा द्या तुम्हाला. शिरा पण खायचं.
तुम्ही खाल्ल्या जोडीला तर मी खाणार ना. दहा मिनिटं झाली आहेत बरोबर. हे बघा वरचं पाणी पण आटलं पूर्ण. आता ही चांगली आहे ना. भाजी जरा एकदा ढवळून घेते. आणि पाणी बघा आतमध्ये भाजीला पाणी सुटलंय थोडासा. ते पाणी आहे ना चांगलं सुकवून काढायचं. भाजी पण मस्त शिजली आहे. टोमॅटो पण शिजले आहे. कलर पण छान आलाय. आता थोडं आहे ना गॅस फास्ट करते आणि जरा आटवून घेते. थोडं पाणी आहे दाखव फक्त. चरचरत आहे ना थोडा. पाणी आहे नाही पण हे बघा असं थोडं थोडं चरचरत आहे. ते सगळं पाणी आहे ना हे मरून गेलं पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये आटलं पाहिजे. आता हे सगळं मिक्स करून घेतले आहे. ढवळून घेतले चांगली. आता फक्त आहे ना 2 मिनिटं गॅस फास्ट करून भाजी अशी आटवून घेते. मग त्याच्यानंतर तुम्हाला डाळ घालून दाखवते. मस्त झाले भाजी. हे बघा आता चरचरतोय बघा. हा चरचरायचा आवाज येतोय ना त्याच्यामुळे भाजी आपली चांगली शिजली. ही अशी तरसवली ना भाजी चांगली की ती भाजी तुमची 2 दिवस पण खराब नाही होणार. आणि माझी भाजी आहे ना खराब होतच नाही मुलीच. त्याच्यात पाणीच नाही ना. पाणीच नाही. अशी चांगली आहे ना. वाटीवर बनवली. हा अशी तरसवायला लागते चांगली. चरचरत आहे ना ते पाणी असतो. ते सगळं पाणी मुरून गेलं ना की ती भाजी चांगली राहते. यात आपली भाजी म्हणजे चांगली आता छान झालेली आहे. आता ही भाजी खाली उतरून ठेवते आणि याच्यावर तुम्हाला डाळ करून दाखवते. डाळ एकदम मस्त छान झाली बघा. शिजली आहे चांगली. गरगरीत शिजली आहे एकदम. बघा आई मस्त शिजली. एकदम मस्त शिजली आहे ना. आणि टोमॅटो पण हिरवे हिरवे छान दिसतात त्याच्यामध्ये. आता आपल्याला याला तडका द्यायचा म्हणजे फोडणी द्यायची. ते पहिले राई टाका. हा राई टाकते. पहिले तेल टाकते. आता कढईमध्ये तेल टाकलंय थोडासा. त्याच्यामध्ये मोहरी टाकते. अर्धा चमचा कमी मोहरी टाकायची. थोडासा अर्धा चमचा जिरा टाकायचा. आता कढीपत्ता टाक. कढीपत्ता टाकताना कुठेची वाटते कारण का माहिती तेल अंगावर पाण्याचं आहे ना. हा पाणी असतो ना त्याला. ते अंगावर उडतो. आता त्याच्यामध्ये लसूण टाकते. तडका मस्त लाल झालाय. आता त्याच्यामध्ये डाळ टाकते. आता मी हे तडका ओतला ना तेव्हा मी गॅस बारीक केलेला. असं तडका द्यायचा असेल ना तेव्हा गॅस बारीक करायचा एकदम. कारण का माहितीये असं तडका ओतताना ना तेल पेटतो. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला डाळ पाहिजे तेवढं पाणी ओतायचं. आत्ताच पाणी टाकायचं. तर त्याच्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. तुम्ही डवला तर तुमच्या हाताची पण चव आली पाहिजे. मला रोज रोज आहे ना माझ्या हाताने करून खायला कंटाळा आलाय. तुम्ही काय बोलले तुम्ही स्वतः बनवणार आहे म्हणून. नाही बाबा एवढा आपल्याला काय शकाचे बा. आपण बघून येते मी. एकदम मस्त छान झालंय ना. तडका पण छान लागलाय. जरा मीठ टाकलं ना आता अजून येईल. मीठ टाकलं नाही अजून. नाही आता टाकते मीठ. बघते मी मीठ टाकलंय का. नाही टाकले खरं नाही. आता मी ओतलाय ना आणि पाणी टाकलं. चवीपुरतं मीठ टाकायचं. हळद पण बरोबर टाकली. बरोबर आहे. आता त्याला चांगली उकळी आली ना. एक उकळी आली ना की झालं. आपली डाळ मस्त तयार झाली आहे. हे बघा इकडे डाळ बनते आणि खूप चांगला सुगंध येतोय इकडे. आणि इकडे ही भाजी आहे चवळीची भाजी गरम. झालं आपलं जेवण झालं. आता कोथिंबीर टाका. उकळी यायला पाहिजे ना त्याला. यायला आता पाहिजे. उकळी आली. आता कोथिंबीर टाका. आता वरून बघा अशी कोथिंबीर टाकायची. एकदम मस्त छान. आता श्रावणामध्ये आता श्रावण आलाय चालू झालाय तर आपल्याला वाटायला नको आता श्रावणामध्ये उपवास आहे जेवण काय बनवू. त्याच्यासाठी हे सगळे आता मी तुम्हाला डाळ भाजी करत तुम्हाला अशा माझ्या सर्व रेसिपी येणार आहे. ते तुम्ही आवडीने बघा. लाईक करा. आणि नवीन तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल ना तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. आणि माझ्यावरून माझी आई आहे बघा. अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या भाज्या वगैरे पाहिजे असतील ना जरी माझे झालेल्या रेसिपी आहेत ना
आणि तुम्हाला अजून माझ्या त्या भाज्या दुसऱ्या वेगळ्या प्रकाराचं भाजीमध्ये काय पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगा. मी तुम्हाला तुमच्या आवडीची भाजी पण मी करून दाखवेल. आता मी तुम्हाला आहे ना डाळ झाली आहे, गॅस बंद करते आणि तुम्हाला डाळ भाजी काढून दाखवते. गरम आहे ना? लय भारी झाले, लय मस्त झालेले भाजी, लय भारी झाली. डाळ बघा. गरम आहे ना डाळ? हा गरम आहे. फूक मारा. हा असं. गरम असेल ना, आरामात पिया. काय भारी झाले डाळ, बापरे लय भारी झाले. ही अशी डाळ भाजी केली ना तर सकाळी नाश्ता काही नसेल ना तरी असं नाश्त्यासारखं बनवला आणि खाल्लं तरी पण पोट भरेल. हो. कोण आजारी माणूस घरात असेल ना तर त्यांना काय खायला होत नसेल तर तुम्ही अशी डाळ बनवा. ही डाळ आहे ना आजारी माणसाला तोंडाला पण चांगली चव दे आणि त्याला जेवायला पण पोटभर जाईल. आणि हेल्दी पण आहे. अशी तुम्ही डाळ बनवा. म्हणजे तिखट पण नाही तेलकट पण नाही, अशी डाळ व्यवस्थित बनवायची. तुम्ही बनवलेली रेसिपी कशी आवडली तुम्हाला? तुम्ही दोघांनी बनवलेली? लय भारी झाले डाळ. खा. चला मग तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला कशी रेसिपी वाटली.